या धनत्रयोदशीला जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स सोबत खरेदी करा। सानवी, रोजचं सौंदर्य, रोजचा आत्मविश्वास। आता प्रत्येक खरेदीवर कॉइन। दिवाळीच्या उत्साहात मळगाव गावात ऐतिहासिक छटा उधळून निघाली आहे। गावातील महाविद्यालयीन युवक अर्जुन विजय गावकर यानं आपल्या घराच्या अंगणात किल्ले रायगडची आकर्षक प्रतिकृती साकारून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे। मराठमोळ्या परंपरेचा आणि शिवकालीन वैभवाचा वारसा जपत अर्जुन उर्फ यशनं अत्यंत बारकाईनं हा किल्ला उभारला आहे। भव्य दरवाजे, तटबंदी, राजवाडा, तोफखाना आणि दीपमाळेच्या उजेडात झळकणारा हा किल्ला पाहणाऱ्यांना शिवकाळाचा अभिमान अनुभवास येतो। या किल्ल्याचं दर्शन घेण्यासाठी मळगावसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने भेट देत आहेत। दिवाळीच्या वातावरणात या उपक्रमामुळे गावात संस्कृती कलेचा संगम पाहायला मिळतो। अर्जुन गावकर दरवर्षी दिवाळीत वेगवेगळ्या किल्ल्यांच्या प्रतिकृती तयार करतो। त्याच्या या कलाकृतींना विविध स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक मिळालेला असून गावकऱ्यांकडून त्याच्या कलेचं भरभरून कौतुक होत आहे।